आज काय करतो आपण? आंब्याची चटणी, लाल मिरचीची, गोलमो घालून ना? गोलमो घालून. हे गोलमो, हे एवढा पिवळं वाटीभर, हे मिरची 10-15 सुकी मिरची, सुक्या मिरच्या लाल, या एक वाटी सुक्या खोबरं, हे वला खोबरा किसून घेतला, आणि आंबो कैरी घेतलो म्हणजे असता ती, आणि हा म्हणून आला घालतो ना, त्या अगोदर आला नाही घालून, आणि एक बारको कांदो लसणीचो, आणि चवीपुरता मीठ लागतं ना, आणि थोडं कांदो कापून. तेव्हा काय भाव तोंडाक लावता काय नसा म्हणून भाजलो, रातीचं गोलमो एवढं, किंवा सकाळी भाकरी गोलमो भाजलो, धुलो, आणि चटणी वाटली की ते काय लावलो, कांदो बिंदो भाकरी बरोबर खाऊ, भाकरी बरोबर खाप चांगलं, अतिशय चविष्ट असं लागतं पदार्थ, आणि झटपट होणार होते, काय जास्त रोंबाट करूची गरज नाही, मटकाची गरज नाही, चालता आहे ना. आता आपण ह्या वैता आधी ह्या सगळ्या मिक्सर लावून घेऊया ना. हे मिक्सर लावून घेतात. तिखट होईल तसे हे मिरची, आणि आला लसूण घालून एवढा कधी लावून घेतोय, आणि नंतर मग खोबरा आणि आंबो नंतर घालते. एकदा आपण फिरून घेतलो ना, एकदा फिरून घेतलो. आता तिथे खोबरा, आंबो, लसूण घातली, हे घालून आता मीठ घालून फिरवायचं. हे बघा, ते कैरी टाकले नाही आधी माहिती आहे. तू पाट्यात वाटायचंस ना व्हायचं आधी? पाट्यालाच वाटत, त्या गुळ होय. या कसा म्हणजे पाणी नाही तर लागत ना मिक्सरात. आता व्यवस्थित या बारीक करून घेऊया. उतर वाईज मीठ घालायचं ना चवीपुरता. हे बघा, पुन्हा व्यवस्थित बारीक करून घेऊया वैती. बारीक करून घेऊ, मग गोलमो भाजते. आता ही वैती मिक्सर लावून झालेली आहे ना चटणी, लावून तयार झालेली आहे. गोलमो भाजायचो, धुवायचो आणि घालायचो, आणि कांदो थोडं घालायचो, त्या खाऊ चटणी तयार ना. वैती अशीच खाऊ खूप छान लागतं ना. अशी चांगली. वाईट जर आपण मिक्सर लावताना वाईट जर पाणी घातलं बुतूर, थोडीशी ओलसर नीट वाटा होई म्हणून, पाणी नाही घातलं तर मिक्सरात लागत नाही. होय ना. जेव्हा आपण वाटीवर घेतलो ना गोलमो, वाटीवर घेतलं. आणि गोलमो कसं घ्यायचं तो सांगतो जरा. बारीक असता तोच घ्यायचो ना गोलमो? बारीक असता तोच घ्यायचो, असं जरा सफेद दिसणार. हे आता भाजते. आता ह्यो कढीत भाजून घ्यायचो. आहे आता कढईत आपल्या तू लगेच गॅस पण आता बंद केला ना? आता बंद केलंय. तू जास्त पण भाजता कामा नाही. जास्त भाजून आता हे वाचिलो उतरून धुवायचो आणि चटणीत लावायचो. गोलम्याक अतिशय उग्र वास येता, पण तू सहन करू घेऊ, पर्याय नाही. कारण जी चटणीची चव लागता ती मस्तच लागता. म्हणजे आता उतरून घ्यायचो, हे करायचो ना, धुवून घ्यायचो. आता हे धुवून घ्यायचो ना आपण. आता धुवून घेते करायला आपण गेला. त्या गोलमो सुकत घालतात ना कुठे पण, त्यामुळे खाली कच असत. तर आपण हे काय असं वरचो गाळून, जरा गाळून पाणी त्यातलं असं काढून घ्यायचं, असं मोठी नावून. जी घाण पण असतात ती सगळी तळाखाली बसली, खाली राहील. आणि वरती जो असता गोलमो तरंगत असता तो सो पाण्यात पिळून घ्यायचो. त्याचं पाणी सगळं काढून तो डायरेक्ट आपण चटणीत घालायचो. तर मला अशी माती असते म्हणून असं अलगद अगदी वरचा वरचा घ्यायचा. थोडासा फुकट जातो तो गेला तरी हरकत नाही, पण आपल्याला स्वच्छच घ्यायचा आहे म्हणून तो असा वरचा वरचा गाळून घ्यायचा. तर बघा आता एवढं गोलमो आम्ही या चटणीत घातलेलो असतो. तर आता आणि काय घालायचा? आता हे त्याच्यात काय घालायचा? कांदो थोडस. तर कांदो आपल्या जसं हो तसोच.
आणि कच्चोच कांदा एकदम बारीक छान कापून घ्यायचो आणि कोथिंबीर असतात तर कोथिंबीर घालायची नाही तर काय एवढ्या दिवशी काय कोथिंबीर मिळाला तेव्हा कोथिंबीर आला पाहिजे. कोथिंबीर घातल्यावर रंग छान येतात आणि चव मस्त लागतात. तर हे बघा आता झाली आपली चटणी तयार. अतिशय झटपट होणारा प्रकार असा, अजिबात वेळ लागत नाही. फक्त तुमका कैरी वगैरे आणूची लागतली बाजारात ना, ती गावली आणि खोबरा आपल्या खूप जितको वेळ लागतात तितको वेळ. तर ही बघा अतिशय झटपट होणारी ह्यो चटणीचो प्रकार असा आणि चवीक तेवढंच भारी लागता. मग तुमका मी दाखवतोय भाकरीबरोबर कशी खायची ती चव कशी लागते ती दाखवते तुमका. तर गरमागरम भाकरीबरोबर खाऊक आणि झटपट होणारा ह्यो प्रकार असा. तर सुक्या गोलम्याची चटणी कैरी घातलेली. तर ही बघा आयन मग अशी केलेली गोलम्याची चटणी आपण आता भाकरीबरोबर खातलो. ही बघा झणझणीत झालेली आहे चटणी आणि ही गरमागरम भाकरी. तर आई आता आपल्या खाऊन दाखवतली आयन केलेली चटणी. बघा वाटली ती भाकरी बरोबर एक नंबर चटणी झाली. गरमागरम भाकरीवर ना गरम आणि करा आणि खाऊन पण बघा तुम्ही आमका सांगा. अगदी झटपट होणारी असा ही चटणी तर नक्की करून बघा तुम्ही. बघा परत करते.